सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। बऱ्याच लहान मुलांना अंड्याचा वास येतो म्हणून मुले अंडी खात नाहीत। मग अशा मुलांसाठी आज आपण अत्यंत चविष्ट आणि त्या मुलांनाही आवडेल असा अंड्याचा एक पदार्थ पाहणार आहोत। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये पाणी ठेवून ते पाणी उकळून घेणार आहे आणि आपण ही अंडी उकडून घेऊया। मी घेताना ही छोटीशी अशी गावरान अंडी मिळतात, याचा मुळातच वास थोडासा कमी येतो। अशा पद्धतीची अंडी वापरते। ही अत्यंत पौष्टिक देखील असतात। तुमच्या जवळपास जर अशी अंडी मिळत असतील तर ही अंडी नक्की वापरा। आता पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते। मिठामुळे अंड लवकर उकडलं जातं, शिवाय त्याचं कवचही सहज निघतं। त्यामुळे अंडे उकडताना थोडंसं मीठ घाला आणि हे अंडे व्यवस्थित उकडून घ्या। अंडे थोडेसे उकडत आल्यानंतर आपण चमच्याने त्याच्यावरती थोडीशी चीर पाडा, म्हणजे अंडे आणखी लवकर उकडले जातील। अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये हे अंडे उकडून घ्या। अंडी जास्त उकडू नका, लहान मुलांना देताना त्यामध्ये पौष्टिक तत्व टिकून राहिली पाहिजेत, त्यामुळे ते जास्त शिजता कामा नये। 7 ते 8 मिनिटांमध्ये हे अंड व्यवस्थित शिजून होतं। तर अंड शिजून झाल्यानंतर मी याचे काप करून घेते। तुम्हाला हवं असेल तर याचे आणखीन छोटे तुकडे केले तरीही चालू शकतात, जसे बाळाला आवडतील त्या पद्धतीने तयार करा। आता मी पॅन गरम करून घेते गॅसवरती। त्यामध्ये आपण घालूया थोडंसं तेल आणि याच्यावरती आपण फक्त 2 मिनिट हे अंडे शेकून घेऊया। अंडे हे प्रोटीन, कॅल्शियम, ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा खूप चांगला स्रोत आहे, जे की मुलांची बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता, वजन वाढवण्यासाठी खूप उत्तम आहेत। आता या ठिकाणी मी कांदा, लसूण, अद्रक आणि खोबरं वाटून घेतलेली पेस्ट घेते 2 चमचे। त्यामध्ये मी थोडीशी हळद, धने जिरे पूड किंवा गरम मसाला घातला तरीही चालेल आणि चवीनुसार मीठ आणि तिखट घालते। बाळाला जर तिखट आवडत असेल तर तिखट नाही घातलं तरीही चालेल, किंवा मिरचीचे छोटे तुकडे करून घातले तरीही चालेल। आता मी हे पाणी घालून याची थोडीशी पेस्ट बनवून घेते। 2 मिनिटांनंतर आपले अंडे थोडेसे वाफून झालेले असतील। आता आपण ते पलटून घेऊया। अंडे पलटताना ते तेलामध्ये उडू शकतात, त्यामुळे ती काळजी घ्या। तेल अत्यंत कमी प्रमाणात घाला। आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरीपूड घालून घेऊया, याच्यामुळे अंड्याचा अजिबात वास येत नाही आणि चवही खूप छान येते। थोडीशी धने जिरे पूडही घालूया आणि आपण हा जो ग्रेव्ही तयार केली होती ती त्याच्यामध्ये घालून घेऊया। अशी ग्रेव्ही याच्यामध्ये घातल्यानंतर अंड फुटण्याची शक्यता नसते। आणि आता या ग्रेव्हीसोबत हे आणखीन 5 मिनिट आपण शिजवून घेऊया। हे शिजवून घेतल्यामुळं याचा अजिबात वास येणार नाही आणि या मसाल्यांची खूप छान चव बाळाला लागेल। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका। आता 5 मिनिटांनंतर आपण पाहू शकतो याला छान वाफ आलेली आहे आणि ही ग्रेव्ही देखील ह्या अंड्यांमध्ये छान मिक्स होत आहे। आता आपण दुसऱ्या बाजूनेही अगदी एक वाफ याला काढून घेऊया, फक्त 2 मिनिटासाठी। तर पुढच्या या रेसिपीमध्ये या मसाल्यांचा, खोबऱ्याचा, कांद्याचा छान चव येते आणि अंड्याचा अजिबात वास येत नाही। त्यामुळे ज्या मुलांना अंडे खायला आवडत नाहीत त्या मुलांसाठी ही बेस्ट रेसिपी आहे। माझा मुलगा लहान असताना त्यालाही अंड्याचा वास येत असल्यामुळे तो अंडे खात नव्हता, तर मला ह्या रेसिपीचा खूप फायदा झाला आणि ही रेसिपी त्याला खूप आवडते, तो आवडीने खातो। लहान मुलांच्या आहारात अंड्यांचा समावेश असायलाच हवा, कारण बाळाच्या बौद्धिक क्षमतेसाठी, शारीरिक विकासासाठी, वजन योग्य प्रमाणात वाढण्यासाठी आणि हा प्रोटीनचा उत्तम स्रोत असल्यामुळे बाळाला हे द्यायलाच हवेत। तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्हीही घरी नक्की करून पहा। तुमचंही बाळ न खाणारं असेल तर ते आवडीने आणि परत परत मागून नक्की खाईल। या रेसिपीसोबतच मी माझ्या बाळाला अंडे देताना कोणकोणत्या रेसिपी आणखीन करत होते त्याही आपण या चॅनलवरती पाहू शकता। ज्या मुलांना अंडे आवडत नाहीत ते मुलंही ही रेसिपी खूप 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 आवडीने खातात, त्यामुळं ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा।
आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला ते हवे असल्यास तुम्ही या लिंकवरून ते मागवून घेऊ शकता. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला बाळगुटी देत असताना काय काळजी घ्यायला हवी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी खूप सारे पौष्टिक आणि चवदार पदार्थांच्या पाककृतीही तुम्ही या चॅनलवरती पाहू शकता. तसेच उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यायला हवी, गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलाच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे चॅनलवरती अपलोड केला जाणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर आपण पाहू शकाल.